नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज बुधवार आहे, श्रावण सुद्धा सुटलेला आहे लोकांचा आणि गावावरून सुद्धा आलेलो आहोत। तर आज मी मच्छीमध्ये काय आणलेलं आहे तर इथे हलवा आणलाय, पुन्हा इथे मी कोलंबी आणलेली आहे। ही 100 रुपयाची कोलंबी आहे जाळी। आता श्रावण सुटलाय त्यामुळे मच्छी महाग आहे, नाहीतर श्रावण होता तेव्हा थोडी मच्छी स्वस्त मिळत होती। तरी कोलंबी 100 रुपयाची घेतलेली आहे। आणि त्यानंतर इथे मी हलवा घेतलेला आहे। तर हलवा तिच्याकडून मी कापूनच आणले, त्याचे छोटे छोटे पीस करून। तर हा तिने मला 350 ला हलवा दिलेला आहे। तर हे बघा 2 हलवे आहेत त्याच्यामध्ये, तर हे 350 ला दिलेले आहेत। त्यानंतर मी इथे पाव किलो चिकन सुद्धा आणलेलं आहे, कारण माझी मोठी आहे तिला मच्छी वगैरे आवडत नाही, त्यामुळे तिच्यासाठी चिकन घेतलेलं आहे। तिला चिकन फार आवडतं, तर इथे मी चिकन घेतलेलं आहे पाव किलो। आता मच्छी वगैरे श्रावण सुटल्यामुळे महाग झाले, त्याचप्रमाणे चिकन सुद्धा आता महाग झालेला आहे। तर हे आजचं माझं दुपारच्या जेवणाची आता तयारी चालू आहे। त्यानंतर इथे मी कुकर लावायला घेतलेला आहे। आता दुपारचं जेवण म्हटलं की सगळं, आणि गावावरून आल्यामुळे सगळेच घरी आहेत। तर इथे तांदूळ घेतलेले आहेत, 2 डबे तांदळाचा भात लावलेला आहे आणि इथं कुकर लावून घेते। तांदूळ धुतल्यानंतर आम्ही मीठ घालतो भातामध्ये, तर इथे मी भातामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, कारण मिठाशिवाय भाताला आमच्याकडे चव लागत नाही कोणाला जेवणाची। तर अशाच प्रकारे मी एका बाजूला कुकरसुद्धा लावून घेतलेला आहे। आणि कुकर लावून घेतल्यानंतर इथे मी मच्छी जी आहे ती साफ करून घेतले, थोडी मच्छी फ्राय करायला घेतले, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं कोकमाचा रस, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे। आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे मसाला वगैरे घालून चांगलं मिक्स करून ठेवणार आहे। थोडी मच्छी मी ठेवून दिली संध्याकाळी फ्राय करायला, तर इथे मी ते मिक्स करून ठेव, कारण ताजी गरम गरम मच्छी तळून खाल्ली तर खूप छान लागते। तर इथे हिला मसाला वगैरे लावून ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आधी आपण लावून ठेवला मसाला की मच्छीला चव खूप छान येते। तर इथे मी मच्छीला व्यवस्थित मसाला वगैरे लावून ठेवला आहे। त्यानंतर वाटपचं सार करायचं आहे, त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये, आणि लाल तिखट 1.5 चमचा घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये, हळद घेतलेली आहे। मिरच्या खूपच महाग झाल्यात ज्या मच्छीच्या असतात, धणे घेतलेले आहेत थोडे, कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आहे। हे मिक्सरला आपल्याला आता बारीक वाटून घ्यायचं आहे। ज्या मी एरवी मच्छीच्या मिरच्या आणते त्या आता 50 रुपये 100 ग्राम झालेले आहेत, 30 रुपये होत्या, आता 50 रुपये झालेले आहेत। तर मी म्हटलं आज लाल मिरचीच्या मसाल्यामध्येच करूया, आपल्या लाल मसाल्यामध्ये, म्हणून मी त्याच्यामध्येच आज वाटप काढून घेतलेलं आहे। हे बघा, त्याला कलर एकदम डार्क येत नाही लालसर, कारण आपण जी मिरची आणतो त्याचा कलर एकदम डार्क असतो लाल। तर मी आज आपल्या मसाल्यामध्ये केले, त्यामुळे थोडा कलर कमी आलाय। चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित। मसाला पाहिजे तर अजून आपण वापरू शकतो, आपल्यावरती आहे कमी तिखट किती। त्यानंतर इथे फोडणीसाठी मी टोप ठेवलेला आहे, तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घातलेले आहे ठेचून, त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे, आणि त्याला आता छान अशी फोडणी द्यायची आहे। तर हा मच्छीचा सारसुद्धा आपण अशा प्रकारे करतो ना, हलवा, सुरमई, पापलेट वगैरे, बांगड्याचं वगैरे, खूप छान लागतो, चवीलासुद्धा तितकाच छान लागतो हा सार, आणि सर्वांनाच आवडेल असा आहे। म्हणजे आपण अशा प्रकारे 2 टायमासाठी करून ठेवू शकतो। आता इथे मी चवीनुसार मीठ वगैरे घालून घेतले, कोकमसुद्धा त्याच्यामध्ये घातले, याला उकळी काढून घ्यायची आहे। त्यानंतर इथे आता चपाती, मच्छी आहे म्हटल्यावरती चपात्या तर लागतातच, तर चपातीसाठी पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे। तर आता इथे मी पीठ मळून घेते। आता माझा एकीकडे भात झालेला आहे, एकीकडे मच्छीचा सार झालेला आहे, एकीकडे चपात्या आता मी करून घेते। तर इथे आता चपात्या झाल्यानंतर मी मच्छी फ्राय करणार सर्वात शेवटीसाठी, आणि चिकन जे आहे ते वाटप काढायचं आहे, त्यामुळे चिकन ठेवून दिले, ते थोड्या वेळाने करून घेणार कारण वाटप काढल्यानंतर। तर इथे मी आता चपात्या गरम गरम शेकवून घेते। गरम गरम मच्छीबरोबर गरम गरम चपात्या, गरम जेवण खरंच खूप छान लागतं। तर आता चपात्यासुद्धा मी अशा प्रकारे माझ्या सर्व शेकवून काढून घेतलेल्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत। तर चपात्या झाल्यानंतर त्याच तव्यावरती मला मच्छी फ्राय करायची आहे। चपात्या सगळ्या माझ्या आता पूर्ण झाल्यात। त्यानंतर तव्यावरती पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे। तेल घातल्यानंतर इथे जी मच्छी आधी मी मॅरिनेट करून ठेवली होती, तिला मी रवा, पीठ वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, तिला छान असं आपल्याला मसाल्यामध्येच फ्राय करायचं आहे, म्हणून थोडंसं तेल जास्त घालायचं आहे। तर माझी मच्छीसुद्धा आता फ्राय करून झाली। त्यानंतर जेवणामध्ये भात, चपाती, मच्छी फ्राय, मच्छीचा रस्सा आणि त्यासोबत कांदा आहे, अशा प्रकारे जेवणसुद्धा करून झाले। त्यानंतर आम्ही 4 वाजता गणपती बघायला गेलो।
परळचा राजा वगैरे आम्ही बघितले गणपती. आणि गणपती आमचे बघून झाल्यानंतर आम्ही इथे मासे घ्यायला आलेलो आहोत. तर इथे छान छान असे मासे आहेत, गोल्डफिश आहेत, ऑस्कर वगैरे आहेत. छान असे कलरफुल मासे आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.